सो आता आपण निघालो आहे इथून पुण्यामधून, हे चांदणी चौकाच्या थोडंसं समोर आलेलो आहे मी, आणि प्लॅन होता विसापूरला जायचा, पण आज आपण जातो आहे तुंग फोर्टला. सो चला तर स्टार्ट करू आजची जर्नी. तुंग किल्ल्याचं डिस्टन्स पुण्यापासून जवळपास 60 किलोमीटर आहे, पण रोड खराब असल्यामुळे 2-2.5 तास लागतात. हे तुंगला जाण्यासाठी इकडूनच जावं लागेल. ते पौड फाट्यापासून तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. पौड फाट्यावरून राईट टर्न घेतला की तुम्हाला सरळ रस्ता आहे. पाऊस चालू असल्यामुळे मी एका ठिकाणी इथे थांबलो आणि बॅगला एक कॅरी बॅग लावून घेतली भिजू नाही म्हणून. सो रस्ता खूपच खराब आहे काही काही ठिकाणी. दुसरा एक लोणावळ्यावरून पण जाता येतं, परंतु तिकडून जवळपास 90 किलोमीटर डिस्टन्स आहे. जाताना बऱ्याच ठिकाणी पाऊस मध्ये मध्ये येत होता आणि मध्येच एकदम असं कोरडं वातावरण मिळत होतं. हे एक छोटासा पिकनिक पॉइंट आहे. मध्ये थांबलोय आपण इथं. आता इथं समोर जे फोटो वगैरे काढले आपण, तिथं पिकनिक पॉइंट आहे आणि इथं एक छोटंसं किराणा दुकान आहे बाबांचं. तर इथं आपण बिस्किट्स वगैरे घेतले. चला धन्यवाद बाबा. धन्यवाद. समोर आल्यानंतर अजून एका ठिकाणी चहा घेतला, कारण पाऊस कंटिन्यू चालू होता. सो पाऊस चालू असल्यामुळे मध्ये मध्ये बरेच असे धबधबे बघायला मिळत होते. मी भिजलोय. हे तुंगी फोर्टचं बेसमेंटच्या इथं एक छोटंसं हॉटेल आहे. ही मंडळी जी आहे साताऱ्यावरून आलेली आहे. सो आता टाईम झाला आहे, किती वाजलं मित्र? 3 ना? हां 3 वाजले आहेत. सो आता आपण इथं थोडंसं मी जेवण करतो आणि जेवण करून ट्रेक करणार आहे. सो ॲक्च्युली जेवण केल्यानंतर ट्रेक नाही करायला पाहिजे, अगोदर ट्रेक नंतर जेवण करायला पाहिजे. परंतु आता खूपच उशीर झाला आहे. सो इथं थोडंसं लंच करू, ट्रेकला सुरुवात करू. एकच किल्ल आहे, हीच आहे ना, बंदी नसते. मागच्या लॉकडाऊनमध्ये जेवण आलं होतं आणि बाकी 9 घंटे आपण बंद होतो. जाऊ देत नाही पण तुंग फोर्टला जायला वरती जवळपास 1-1.5 तास लागतो. आता जे आहे तर इथून आपण ट्रेक चालू करणार आहे. वातावरण एकदम बेस्ट आहे, फक्त रेकॉर्डिंगसाठी एवढं बेस्ट नाही आहे, बट एन्जॉय करण्यासाठी एकदम सुपर आहे. खूप पाऊस चालू आहे. जरा जवळपास वरती जाण्यासाठी आपल्याला 1 तास लागतो. कॅमेरा जो आहे तो कॅरीबॅगमध्ये ठेवून आपण रेकॉर्डिंग करतोय. गाडी जी आहे तर खाली पार्क केली तिथे, आणि इथं वर पण तुम्ही गाडी इथं पार्क करू शकता. तिथे समोर पण एकदम सुंदर अशी जागा आहे, इथं प्रॉपर असे झाडं बिडं आहेत इथं. सो इथे जे आहे एकदम व्यवस्थितरित्या इथं गाड्या पार्क करू शकता तुम्ही. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत अनेक वैशिष्ट्यपूर्ण प्रदेश आहेत. त्यातील एक पवन मावळा या प्रांतात निसर्गाची मनसोक्त उधळण पाहायला मिळते. उंच डोंगर, धडकी भरणारे उभे कडे, दऱ्यातून वाहणारे पाणी, धबधबे, असे संपूर्ण वातावरणामुळे पर्यटकांची पावले या भागात वळतात. याच पवन मावळात मराठ्यांच्या इतिहासातील अनेक महत्त्वाचे किल्ले आहेत. पवन मावळात लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले आहेत. सो आपण आता इथं थांबलो आहे. एक छोटीशी गुहा आहे, ही तुंग फोर्टला वरती जाताना लागते. सो
एकदम ह्या पॅचमध्ये खालून चालू केल्यानंतर डायरेक्ट आलो आहे आपण, कुठेच थांबलो नाही. किती 5 मिनिटं आलो असेल? 5 मिनिटामध्ये फक्त. सो आता इथे थोडे फोटो विटो काढतात कारण पाऊस खूप जबरदस्त चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो आपण आलो आहे आता पहिल्या दरवाजामध्ये. इथे 15-20 मिनिटं झाली असतील इथे यायला. असा गँग सोबत असेल अजिबात वेळ नाही लागत वरती यायला. सो इथून वर जायचं आहे आपल्याला. एक जण जातो आहे वरती. हो, हा जो आहे हनुमान दरवाजा आहे. दोन्ही साईडला दोन देवळं आहेत, तिथं तुम्ही रेस्ट करू शकता. ही डाव्या हाताची उजव्या हाताची. हे कोणता दरवाजा आहे? हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाच्या बाजूला दोन जवळ. सो पाऊस आला किंवा काही उशीर झाला तुम्ही इथे थांबू शकता. हे जे आहे ते गडावरती एक पाण्याचं टाकं आहे. एकदम जबरदस्त आहे आणि खूप सुंदर आहे. आणि ते बाजूला जे आहे हे आहे गणेश मंदिर. आणि गणेश मंदिरांमध्ये आसरा घेण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे उभे राहायला येतं आपलं बघा. पावसापासून वाचण्यासाठी छत्र. पाऊस गेलाच आहे आता पूर्ण. काहीतरी नॉर्मल तुषार आहेत छोटे छोटे. भारी वाटतं एकदम. त्या साईडला पूर्ण हा एक सरकार भिंतसारखं एकदम मोठं पहाडासारखं आहे. त्यामुळं उजव्या हाताने येणारी जी हवा आहे ती पूर्ण टाळल्या जाते. नाही तर हवा एकदम जबरदस्त चालू आहे. कशी आहे पुढे गेल्यावर बघू आपण. पूर्वीच्या काळी बोरघाट या व्यापारी मार्गावर लक्ष देण्यासाठी व पवन मावळ्यातील हालचालींवर लक्ष देण्यासाठी तुंग किल्ल्याचा उपयोग होत असेल. त्याचं नाव काय? आशुतोष. आशुतोष. आशुतोषने मस्त एकदम आपली व्हाईट कॅप घेऊन आलाय. जबरदस्त दिसतो एकदम. सो आलो आहे आपण आता शेवटच्या पॅचवरती. हा जो आहे समोर दिसणारा बालेकिल्ला आहे. किती छोटूसा किल्ला आहे. जोरात आलो जरा. लेडीज किंवा फॅमिली वगैरे असेल तर थोडा जास्त वेळ लागेल, पण गँग असेल तर पाऊण तास खूप झाला. मस्त आहे टाकाय समोर गाडे. ही जागा बघितल्यानंतर मला ते राजमाची किल्ल्याची आठवण झाली. आम्ही असंच रिटर्न येताना एकदा एक चुकीच्या ठिकाणावर आलो होतो. असंच टाकं आणि पुढं रस्ताच नाही बंद. बेकार हवा सुटली इथे आणि कानामध्ये एकदम कार असं जाणवत आहे. हा लेट्स गो. थोडंसं अवघड पॅच आहे. सुटली पवन किंवा मावळ. मावळ प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. हा जो एकदम शेवटचा पॅच आहे. आभाळ आणि ढग एवढे आहेत आजूबाजू तर काहीच दिसत नाही. आलो फायनली ढगामध्ये. ही तुझ्या साईडला एकदम जबरदस्त टाकं आहे. या किल्ल्यावरून आजूबाजूला लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी असे आजूबाजूचे परिसर दिसतात. त्या टोकावर आहे तुंगी देवीचं मंदिर आहे. थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं. पूर्ण ढगाचं वातावरण आहे त्याच्यामुळं आजूबाजूला काहीच दिसत नाही. फक्त मंडळी दिसते आपली बघा. सो इथं जे आहे तर आपण आता एक शिवगीत आहे ते सगळेजण शिवगीत म्हणतात. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप गो मंडळी. शिवरायांचे कैसे बोलले, शिवरायांचे कैसे चालले, शिवरायांचे सलगी दे कैसे असे. सकळ सुखाचा केला त्याग, मनोनी साधले तो योग, राजसाधनाचे लगभग
या उपरे आता विशेष काय लावे शुरायसी आठवावे जीवित सुनवत मानावे यलोके परलोके उरावे केत रूपे निश्चयाचा मामेरू बहुत जलासिया दारू अखंड सिसा निर्धारू श्रीमंत योगे पुण्यश्लोक छत्रपते शिवाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म के जय छत्रपति शिवाजी महाराज की जय। हा जो आहे टॉप व्ह्यू आहे इथून गडाची जी उंची आहे तर ती जवळपास समुद्र सपाटीपासून 3000 फीट एवढी आहे। तो गड उतार करायचा आहे आता निघू इथून आता आपण मंडळी चालू करते सगळे इथून। किती सुंदर रूप आहे निसर्गाचं। खूप चांगली गोष्ट ही वाटली या गडाबद्दल। इथे कचरा वगैरे अजिबात दिसत नाही आहे आणि खूप स्वच्छता मेंटेन केलेली आहे। सो मित्रांनो कधी पण फिरायला आले तर तुमच्या जे पाण्याच्या बॉटल्स छोट्या रॅपर्स वगैरे असतात ते सोबत घेऊन जातात। खूप छोटासा किल्ला आहे, फॅमिली वगैरे घेऊन पण येऊ शकता आणि थोडासा म्हणजे ट्रेकसाठी पण मस्त आहे। छोटा ट्रेक आहे 1.5 तासाचा बट एकदम जबरदस्त मजा येते। चला नाही नाही चला चला काय प्रॉब्लेम नाही। हा जो एक खूपच रिस्की जायचे थोडा साईड ना व्यवस्थित जायचं गवत पण झालंय। गवत किती गवत काय गवत अजून हो खतरनाक हो हो किल्ला छोटा असल्यामुळे तुम्हाला वरती फिरायला जास्त वेळ नाही लागत। एका तासामध्ये पूर्ण किल्ला आरामशीर फिरून होऊ शकतो। शेवटच्या टप्प्यावर निघाला आहे आता। फॉग खूप आहे अजून पण परंतु पाऊस जरा कमी झाला आहे। सो इथून येताना जे थोडं काळजीपूर्वक कारण जागा जी आहे जरा जास्त काठावरती आहे आणि खाली बघा या साईड डायरेक्ट खाली। सो बी केअरफुल हियर। हे मंदिर आहे खाली एक सुंदरचं। या गडाचा इतिहास सांगायचा झाला तर मावळ प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो। पूर्वी बोर घाटामार्गे चालणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे। या किल्ल्याला तशी वैभवशाली इतिहासाची परंपरा लाभलेली नाही, मात्र 1657 मावळ प्रांतातील इतर किल्ल्यांसमवेत हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला। हा जो आहे एक थोडासा खूप जास्त स्टीप पॅच आहे इथे। सो इथून जाताना जे थोडं हळूहळू जा हे एवढे इझिली जातात कारण हे रेग्युलर फिरतात असं ट्रेकिंग करतो वगैरे। सो इथून जाताना थोडं व्यवस्थित जा। गडाच्या पायथ्याशी काही साईन बोर्ड आहेत जिथं किल्ल्याची माहिती आणि किल्ल्याचा नकाशा दिलेला आहे। हे जे आहे ते खाली एक मंदिर भैरवनाथाचं, तिथे तुम्ही गाड्या पार्क करू शकता वगैरे। खूप सुंदर जागा आहे आणि मेन म्हणजे इथं जे आहे ना ते डस्टबिन ठेवलेली आहे
म्हणजे तिथली गाड्या आपण पार्क केल्या. अशी होती या गडाची छोटीशी माहिती. इथे या मित्रांना बाय करून मी रिटर्न पुण्याला निघालो आणि रात्री 9:30 आसपास पुण्यामध्ये पोहोचलो. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही व्हिडिओमधल्या गोष्टी आवडल्या असतील तर त्याबद्दल कमेंट नक्की करा आणि काही फीडबॅक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.